पहिली गोष्ट ऐकून घ्या, कुठच्याही या विषयामध्ये गुन्हा दाखल होणं याची तीव्रता माफी मागण्यापेक्षा खूप जास्त आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या, एक मिनिट ऐका. जर का त्याने माफी मागायला समोर आली तर परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ शकते. सगळ्या प्रकारे सगळं आपल्याला होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण मागच्या एका विषयामध्ये आपण गेटच्या बाहेर थांबलो होतो आणि त्याच्यानंतर गेटच्या आतून त्यांनी माफी मागितली होती, बरोबर आहे? ऐका, त्याचे प्रयत्न डीवायएसपी साहेब करतायत. हा बस, त्याच्यामुळे आपण गेटच्या बाहेर जायचं. आपण गेटच्या बाहेर जायचं, प्रत्येकाने गेटच्या बाहेर गेटच्या बाहेर आपण थांबणार आहोत. सगळेजण आपण गेटच्या बाहेर थांबणार आहोत. गेटच्या बाहेरून त्याला आत आणल्यानंतर आपण विषय पूर्ण करू. सर्व शिवसैनिकांना आणि सर्व जनतेला, सर्व हिंदू प्रेमीला विनंती करतोय की आता जो काही पोलिसांच्या समवेत, अधिकाऱ्यांच्या समवेत जो काही निर्णय झालेला आहे, आपण सगळे पोलीस स्टेशनच्या बाहेर, गेटच्या बाहेर आपण सगळे थांबणार आहोत आणि ते जे आरोपी आहेत ते गेटच्या आतून म्हणजे पोलीस स्टेशनमधून आपल्या सगळ्यांची जाहीर माफी मागतील आणि त्यानंतर त्यांच्यावरती जो गुन्हा हा दाखल होणार, आपण सगळ्यांनी कृपया बाहेर जायचं आहे. आपण सगळ्यांनी बाहेर व्हा, आपण सगळ्यांनी बाहेर व्हा. ऐका ऐका सगळी नियमाप्रमाणे कारवाई होणार आहे.